सध्या दलित हंगाम 22-23 विचारात घेता आत्तापर्यंत 101 सहकारी व 97 खाजगी असे 198 साखर कारखाने सुरू आहेत. या हंगामामध्ये 14.87 लाख हेक्टर ऊसातून 13.22 लाख टन ऊसाचं गाळप होईल आणि 138 लाख टन साखरेचं उत्पादन होईल आणि 13 लाख टन साखरेचा वापर इथेनॉलसाठी होईल असा प्राथमिक अंदाज होता. पण सध्याची स्थिती पाहता हे उत्पादन 10 ते 15 लाख टन असं कमी होण्याची शक्यता आहे. भविष्यात साखर कारखान्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी सध्या जागतिक स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर साखरेच्या व्यतिरिक्त इतर उपपदार्थ आहेत त्याच्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल. सध्या भारतात मागणीपेक्षा साखरेचं उत्पादन जास्त आहे, त्यामुळे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत साखरेला किफायतशीर दर मिळत नाही आणि त्यामुळं साखरेच्या अतिरिक्त साठ्यामध्ये वाढ होते आणि साखर कारखान्यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक ताण सहन करावा लागतो. हे साखरेचे साठे कमी करायचे, अतिरिक्त साखर इथेनॉल निर्मितीसाठी वापरणं हे उद्योगाला एक प्रकारे फायद्याचं होणार आहे.